जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्साच्या शाखेचे म्हापशा व्हडा दबाज्यान उक्तावण जाले। सुब्रया नाटेकर बिल्डिंग ऑपोजिट म्युनिसिपल मार्केट म्हापशा गोवा हांगासर नव्यान उक्त्या जाल्ल्या गंगाराम पेडणेकर ज्वेलर्साच्या उक्तावणाक भांगरा मोग्यांनी मोठ्या संख्येन हाजिरी लायली। मी आपल्याला हार्दिक शुभेच्छा दिवाळीचे देते। मी आज नवीन दुकानाचं ओपनिंग केले, तेही ओपनिंग आज म्हापशाला केले, तर आपण त्याचा लाभ घ्यावा आणि ह्या गोष्टीचा आनंद द्विगुणित करावा अशी माझी इच्छा आहे। आज जगन्नाथ पेडणेकरांचे न्यू शोरूम म्हापशामध्ये ओपनिंग आले, मी आलेले तर मी जस्ट ओपनिंगला आले व्हरायटीज वगैरे बघून मला इतकं आवडलं सगळं। मी एक नेकलेस इयरिंग्स खरेदी केली आणि मला खरंच खूप छान वाटलं, म्हणजे व्हरायटीज भरपूर आहे तिकडे आणि आज डिस्काउंट पण आहे रेटवरती, त्यामुळं मला खूप आवडलं। म्हणजे जस्ट मी सांगेल की सगळ्यांनी येऊन एकदा तरी भेट द्या।